नमस्ते सर्वांना. तर आता बघा इकडे वाजले सकाळचे 8:30 आणि आज आहे 7 मे. तुम्हाला सांगायचं आहे 7 आणि 8 तारीख या दोन्ही तारखेला एकही रूम बुकड नाही. म्हणजे हा आमचा सुट्टीचा दिवस झाला. इवन 7 संडे आहे आणि 8 मंडे आहे. मग 9-10 पासून परत एक एक गेस्टची सुरुवात होणार आहे. मी तुम्हाला मॉर्निंग रुटीन दाखवतो. जसं मी तुम्हाला नेहमी सांगतो की अर्ली मॉर्निंग मम्मी आणि मी कुवाड्याचा ज्यूस आहे ना ते नेहमी पियायला सुरुवात केली. हे बघा दिसते ते 1 ग्लास इकडे हे मम्मीचं पिऊन झालेलं आहे बघा. आणि आता हे माझं. आता तुम्हाला अर्ली मॉर्निंग सिनरी दाखवतो. इकडे सर्व पावसासारखं झालं आहे बघा. ही आमची ईस्ट डायरेक्शन आहे बघा. ही नॉर्थ, वेस्ट आणि हे बघा आपलं घर. आता क्लिनिंग प्रोसेस बघा. हे सर्व क्लीन करून झालं आहे पूर्ण प्रॉपरली. आणि बोरला पण पाणी किती लागलं आहे, पाणी कसं दिसतं ते पण तुम्हाला दाखवूया. ह्याच्यात पाणी आहे का चेक करूया. आणि ह्याच्यातलं पाणी सर्व काढलेलं आहे. आणि त्यासोबतच क्लिनिंग प्रोसेसमध्ये बघा हे क्लीन करायचं आहे. लांबून तुम्ही बघाल ना तर थोडंसं टच हे बघा तर डाग उडाले आहेत. हे सर्व क्लीन करायला पाहिजे. आणि हे जे बघा आम्ही वरती सोडलं आहे वरती आल्याने तर फ्लावर्स बघा. बुबू गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. आज खूप दिवसांनी असं झालं आहे की आज एकही गेस्ट नाही. आणि आज पण नाही आणि उद्या पण नाही. आणि बघा आपले जे पाण्याचे बॉटल्स असतात ते आपण झाडांना घालायला उपयोग करतो. कोणच नाही म्हणजे काम नसतं. जेव्हा आपण चेकआउट झालं ना त्यानंतर खूप कामं असतात. आता हे सर्व आम्हाला बघा धुवायला टाकायचं आहे. हे टॉवेल, हे आपले ब्लँकेट्स पण, बेडशीट्स, हे सर्व ब्लँकेट्स, उशीचे कव्हर, त्यासोबतच हे सर्व काय ना काय कुठे ना कुठे काम असतोच. आणि जर मला आता 2 दिवस फ्री मिळाला आहे ना तर डीप क्लिनिंग करायला लावणार आहे. डीप क्लिनिंग म्हणजे काय ते तुम्हाला आता दाखवतो बघा. हे झालं पॅक. हे सर्व झालं धुवायची वस्तू. मी तुम्हाला लास्ट टाइम पण म्हणालो होतो मला क्लिनलीनेस खूप आवडते. आता पण मी इकडे वॉल्स आहेत ना वॉल्सला हात लावून बघतोय जरा. ठीक आहे. आता काय आपले होमस्टे चालू करून 2 महिने जास्त काय आपले महिने झाले नाही तर 6 महिन्यानंतर बरोबर हे वॉलसुद्धा मी पाण्याने क्लीन करायला लावेल. तेव्हा मग बेड्स आपण बाहेर घ्यायचे. आणि सध्या आता 2 दिवस आपण आपल्याला जे फ्री मिळालं आहे त्यामध्ये हा जो वॉशरूम आहे आम्ही नेहमी हे खालचं साफ करायचो ना तर आता हे वॉशरूमचं हे वॉल्स, हे टाईल्सचे एवढे वॉल्स सर्व म्हणजे हे सर्व आम्ही जरा क्लीन करायला लावणार आहे सर्व. इवन बेसिन आणि बाकी सर्व जे रिलेटेड आहे ते सर्व डीप क्लिनिंग म्हणजे सर्व व्यवस्थित क्लीन करायला लावणार. आणि जेवढं काही फर्निचर हलू शकतं म्हणजे इकडे तिकडे होऊ शकतं ते साईडला करून त्याच्या पाठी पुढे जरा क्लीन करायला लावणार. हे सर्व क्लिनिंग हे डीप क्लिनिंग ना जेव्हा चेक इन चेकआउट असतं ना तेव्हा जमत नाही कारण खूप गडबड होते. आणि सेम सिल्वर रूममध्ये पण मी तसंच करणार आहे. सिल्वर रूमचा जो आपला आंघोळीचा आहे ना ते पण पूर्ण व्यवस्थित क्लीन करायला लावणार. बाकीचं सर्व क्लीन असतं बघा. कोणतीही वस्तू तुम्ही बघाल ना तर क्लीन असतं. हे सर्व पण बेडशीट हे पण आपले
चेकआउट झाले. गोल्डचे आज सकाळी चेकआउट झाले. सकाळी ते 6 वाजता गेले आणि सिल्वरचे काल संध्याकाळी गेले. हे सर्व पण आपल्याला वर टाकायचे सर्व. ब्लँकेट्स, टॉवेल, उशी. आणि हे सर्व करायला ना कंटाळा येत नाही, कारण हे कसं आपलं स्वतःचं आहे. जे काय आपण करतो ते स्वतःसाठी करतोय, म्हणून करायला सर्व मजा येते. आणि सर्व गोष्टीमध्ये इवन गेस्ट पण आले तरी मी स्वतः लक्ष टाकतो की त्यांना काय हवं आहे, काय नको आहे. आपले काम करायला तर आपल्याकडे आहेत माणसं, पण जेवढं लक्ष आपण स्वतः जे ओनर टाकू शकतो ना, तेवढे काम करणारे एवढं नाही टाकू शकत. आणि कधी कधी कसं नवीन असतात म्हणून त्यांना सर्व काही समजत नाही. आणि बेडशीट्स आता मी बघितलं, एक ऑब्झर्व केलं आहे, मला डबल बेडशीट्स आणि सिंगल बेडशीट अजून थोडे सेट लागतील. कारण काय होतं माहिती आहे, जेव्हा पाठोपाठ चेक इन असतात ना तेव्हा कमी पडतात. एक्स्ट्रा आहे आमच्याकडे, पण तरीसुद्धा आता लागणार आहे. आणि जी काय बेडशीटची क्वालिटी आहे ना, जे सर्व राहून गेले असतील ना, त्यांना सर्वांना माहिती असेल की एकदम सॉफ्ट आहे बघा, आणि क्वालिटी एकदम चांगली आहे. ते सर्व क्लिनिंगचं. आणि मला अजून एक सांगायचं आहे, जेवढे गेस्ट आपल्याकडे राहायला येतात ना, फक्त त्यांनी एक गोष्ट करायची की जेव्हा पाणीचे बॉटल आम्ही तुम्हाला देतो ना, तुम्ही आतमध्ये घेऊन येताना जर खाली झाले आहेत ना, ते बाहेर आपल्या टेरेसवरती, आणि जर खाली असाल तर बाहेर किंवा आम्हाला दिलात तरी चालेल. काय होतं माहिती आहे का, मग पटकन भरून ठेवता येतात. फॉर एन एक्झाम्पल इकडे आता हे चेकआउट आहे म्हणून काय नाही, पण चेक इन असलं ना तरी पण असे खाली बॉटल्स असतील तर पटकन असे बाहेर आपले जे टेबल्स आहेत बघा तिकडे असे उभे करून ठेवले, म्हणजे आम्ही घेऊन जाऊन लवकर भरून ठेवू. तिथे पण बघू शकतात, ह्या गेस्ट पण चार साबणं दिली होती, त्यातले 2च वापरले आणि 2 नाही वापरले बघा. आणि रिमोटचं सेट मी काढून ठेवलेलं आहे, एसीच्या रिमोटचं. आणि आपला कॅटलसुद्धा इकडे आहे. आपल्या या होमस्टे आणि ओपन टेरेसचा सर्वात जास्त फायदा काय माहिती आहे का, असं नाही की आपल्याला कोणती एकच साईड ओपन आहे. आपल्या इकडे लेफ्ट, राईट, फ्रंट सर्वच ओपन साईड आहे बघा. जर तुम्ही इकडून ऑब्झर्व करताय तर फ्रंट तुम्हाला ओपन दिसते बघा, आपली लेफ्ट साईड तुम्हाला ओपन दिसते, आपली राईट साईड तुम्हाला ओपन दिसते. म्हणजे बघण्यासारखं पूर्ण बघा, जर कॅमेरा मी जर फिरवला ना तर बघण्यासारखं पूर्ण आहे. आणि जर हा व्ह्यू तुम्ही बघाल ना तर माउंटन्स दिसतील बघा तुम्हाला, ढगा, क्लाउड्स बघा कसे एकदम व्यवस्थित दिसतात आहेत. सिनरी बघण्यासारखी आहे बघा. आणि त्यासोबत फ्रंटला बघा सर्व कोकोनट ट्री, झाडं. नारळाच्या झाडावर तुम्ही बघू शकता बर्ड्स दिसतात, बर्ड्स. आता विचारायला की कुठे चाललो, तर घरी कसं चहासाठी दूध पाहिजे ना, तर दूध आणायला चाललो. इकडे जरा बुकिंग प्रोसेस करून घेतो. बुकिंगचं मी परत तुम्हाला सांगतो. बुकिंग प्रोसेस एकदम सोपी आहे. तुम्हाला अवेलेबल डेट्स बघायचे आहेत. अवेलेबल डेट्स जर असतील तर किती माणसं येणार आहे, ॲडव्हान्स किती होणार ते मी तुम्हाला सांगणार. ॲडव्हान्स तुम्हाला गुगल पेनी मला पाठवायचं आहे. मग गुगल पेनी ॲडव्हान्स रिसीव झाल्यानंतर मी तुम्हाला कन्फर्मेशन देणार. आणि हां, ॲडव्हान्सच्या अगोदर मला तुम्हाला ID पण, म्हणजे 4 जण असेल तर कमीत कमी 1-2 ID तरी मला अगोदर सेंड करावे लागतील. ID आणि ॲडव्हान्स पेमेंट आल्यानंतर मग आम्ही तुमचं रूम बुक करतो. आणि बुकिंग नंबर तोच आहे 8657357426. मी परत रिपीट करतो 8657357426. तिकडे बघा आज ब्रेकफास्टला काय आपल्याकडे डोसा चटणी. इकडे डोसा आपला जरा जाड डोसा आहे आणि हा चटणी, या सर्वांनी खायला.
आता तुम्हाला दाखवूया की बोरवेलमध्ये पाणी किती लागलं आणि पाणीचा कलर कसा दिसतो. आता बोरवेलमध्ये आपल्या पाईप जरा लावूया व्यवस्थित. पाईप निघाला ना जरा. होय नाही बसला. ड्रमात टाक. जा बंद करून येतात तिकडनं. तिकडे जागा दुपली नाही होती ना म्हणून. जागा तिकडे दुपली नाही होती ना, तेवढी ड्रमाखालची माती राहिली होती झाडायची. हा तेव्हा ते तिथे पाणी गेला. निवळलं का पाणी? पाणी एकदम फोर्स मध्ये निवारलं पाणी. नाही पहिलं बघूया आता जरा अजून एकदा. काल लागला होता बरोबर तो नळ. होय आज पाईप नाही लागला बरोबर. परत लावतो जरा त्याला. हे बघ बंद केलं ते जरा खेचला गेलं ना जरासं. हां आता पाणी बघायचं तुला कसं आहे. कलर तुला दाखवतो बघ. हे बघा पाणी एकदम ट्रान्सपरंट आहे. साफ पाणी आहे बघ. दिसलं काय? म्हणजे आता पाणी यूज करायला रेडी आपण. बरोबर. तर जो सुरुवातीला जरासा असा ब्राऊन पाणी येतो, नंतर मग एकदम व्यवस्थित येतो. तर आता हा पाईप आपण डायरेक्ट याच्या आपल्या टाकीमध्ये भरू शकतो है ना. आणि आज बघ ऊनच नाही बघ है ना. शेवटी मेहनत केल्यानंतर पाणी लागलंच. आता जो पाणी ह्याच्यातून भरतोय तो बोरचं पाणी आहे. तुम्हाला दाखवतो बघा. पाणी एकदम क्लिअर आहे. आता जरा वरती चढायला घेऊया आपण जरा ह्याच्यावरती आणि तुम्हाला दाखवतो बघा. दिसतंय हा आपण बोर चालू केलं आहे आणि हा बोरचा पाणी ह्याच्यात जातो आहे व्यवस्थित. एकदम व्हाईटिश आहे बघा, एकदम क्लिअर आहे. तर पाईपलाईन कशी केली मी तुम्हाला दाखवतो बघा. पूर्ण अर्धा तर भिजलो सर्व पाईप हे करत करत. जो इकडून पाईप जोडला आहे आणि या जोडण्यामध्ये आमचं ग्रामपंचायतीचं पाईप मी तोडला आहे. त्याचा नळ तुटला आणि हा पाईप एकदम जाऊन तिकडे जॉईन झाला आपल्या बोरला. मम्मी काय करते? काय करते? साफसफाई करते. हां पेज पियाली का? पियाली. ओके. पाणी जातं व्यवस्थित बरोबर? जातोय ना. हां पाईप लावल्यावर जाईल. हो लावलाय टाकीत टाकला डायरेक्ट. टाकदा हो. हां चल. तर बोरवेल आपण बसवली, बोरवेलला पाणी लागलं. नेक्स्ट स्टेप असतं की आपलं पाईपलाईन करून घेणं. म्हणून आमचे जे प्लंबर आहेत त्यांना आम्ही बोलवलं आहे. तर पाईपलाईनची सिस्टम कशी करणार आहे बघा. इकडून पाईप घेणार आहे तसं तिथून पाईप. कॉन्सेप्ट मी त्यांना काय सांगितलं, 3 कॉन्सेप्ट आहेत. फर्स्ट की मला तो पाणी डायरेक्ट आपल्या वरती टाकीत गेला पाहिजे म्हणून खालून सोडायला नको फर्स्ट. सेकंड आहे की मम्मी ये बाहेर. सेकंड असा आहे की तोच पाणी डायरेक्ट आपल्या खालच्या टाकीत पण गेला पाहिजे. आणि थर्ड असा स्लॉट पाहिजे की त्याला पाईप लावून आपण पुढच्या झाडांना पण आपण पाणी घालू आणि कार धुवायला किंवा जागा धुवायला. असं 3 स्लॉट्स बोललो आहे. एक स्लॉट आपल्या वरती डायरेक्ट, एक पाठच्या टाकीत आणि एक आपल्याला ओपन. तर 3 स्लॉट्स बरोबर आहेत ना. 3 ओपनिंग पाहिजे त्याला बरोबर ना. आणि पाईपलाईन कसे करतात माहिती का? इकडून असं घेऊन त्या वॉलवरून तिकडून आणि पाठी आपलं जे पाईप जाणार आहे ना ते अंडरग्राऊंड थोडंसं चेरा मारून वरती. म्हणजे एकदम काम सुटसुटीत आणि अडचण होणार नाही. चांगलं चालवलं. मी म्हणत होती इकडे पाईप थांबायला, पाईप असा इकडे घालायला वर टेकून जाणार. हा पण ते जरा ऑड वाटतं ना मधूनच काय पाईप वरती आला तर ते पाठवून तिकडून ते कनेक्शन व्यवस्थित जाईल. तर आपण सांगितलं होतं ना मम्मी की काम काय थांबत नाही. करायला घेतलं की एक म्हणजे एक इन शॉर्ट पायपिंग बिपिंग ॲड करून तुम्ही एक हिशोब पण विचारला की 1.5 समजायचा हिशोब बरोबर आहे ना. आणि पाणी एक चांगला लागला. पाणी पण आपलं आता एकदम व्यवस्थित नॉर्मल येतं. मी डायरेक्ट टाकीत पण सोडला, चांगला पाणी आला. हां हे एक चांगली गोष्ट झाली बरोबर आहे ना. पप्पूचे पैसे वाचले. हां किती रुपये वाचले? 350 रुपये. 350 रुपये वाचले. म्हणजे जास्त वाचले असते. तू पहिला पाणी बाहेर सोडला ना. हो किती 2-2.5 ड्रम 2.5 किंवा 3 ड्रम भरले आपण. 2.5 ड्रम तर भरले आपण. 1 ड्रम आपल्याकडे भरला आणि 1 ड्रम आपण शेअरिंग केला बरोबर आहे ना. काकाकडे दिला. आणि बोरमधून आलेला तुम्ही पाणी बघू शकता एकदम ट्रान्सपरंट आहे बघा. ती खाली घाण लागली साठली ती वेगळी पहिलीचीच होती पण पाणी बघा एकदम ट्रान्सपरंट आहे दिसते.
पाणी एकदम आपलं साफ आहे. आणि नंतर परत आला ना कधी तर जरा चव घेऊन बघितलं पाहिजे की सॉल्टी लागते काय कसं लागतं. हां बोल. नाही बघा हवा बिवा किती सुंदर आहे बघा इकडे. नाही आहे. आपण म्हणत होतो ना मम्मी सुट्टीचा दिवस आहे, आरामाचा दिवस, पण काय ना काय आपले काम असतातच ना. आणि लकीली बोलतात ना देव पण जाणून बुजून सुट्टी देतो की आपले काम आटपून घे. जर गेस्ट असते तर आपलं पायपिंग झालं नसतं, मग नेहमी मला मग पाणी पकडून स्वतः करावं लागलं असतं. आता पायपिंग करायचं आहे तर पाईपचे मटेरियल आणायला जायला लागतील, पाईपचं सर्व सामान आणायला जायला लागेल, बरोबर ना. आणि आपली छोटी मर्सिडीज आपली कामाला येते. छोटी मर्सिडीज म्हणजे आपली जी कार जी बाहेर आपण उभी केली आहे ना, ही कार मम्मी माहिती आहे का, जे जुने माणसं आहेत ना तशी त्यांना ही गाडी आठवण येते. पूर्वी ह्या मोजकेच 2 गाड्या होते, मारुती सुझुकी झेन आणि एक अशी गाडी. त्याच 2 गाड्या चांगले चालायचे. ही गाडी मला खूप आवडते. शिकलो पण ह्याच्यावरती आणि एकदम व्यवस्थित पण. काम पण त्याच्यातून काय काय निघतो. हो गावी फिरायचं असेल ना आपल्या तर ही गाडी छान आहे. आता आम्ही आणि प्लंबर ह्यांना घेऊन मी चाललो सामान आणायला. आलो का मम्मी. बाहेरची सिनरी बघा तुम्ही एकदम मस्त वाटते. आणि हवा बिवा पण एकदम व्यवस्थित आहे बघा. आणि वाजले किती दुपारचे 1:30 वाजलेले आहेत, पण वाटणार नाही हवेमुळे. आणि आज जरा पावसासारखं वाटतं. आणि आपण जेव्हा पण गाडी चालू करतो ना ते एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्या गाडी खाली कोण ना कोण बसलेले असतात. बुबू उठ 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 इकडे इकडे बाहेर ये. बसा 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 लवकर बसा बसा. ऊन आहे बसा. फक्त 20 रुपये घेणार मी. जायचे सोडायचे 20 रुपये. मला कुठे थांबवायचं ते सांगा. गाडी इथेच. आणि मोठे पाईप आपली कार होती म्हणून आम्ही आणलं बघा तेवढं. हो हा एक बॉक्स आहे ना. सकाळपर्यंत जरा थंड वाटत होतं, तर लय गरम झालं. आणि आपल्या गाडीतून आपण व्यवस्थित सामान आणलं. 2:30 वाजले दुपारचे. बुबू हाय कर. इथे बघा मी जेव्हा सकाळी पाणी जोडत होतो ना तर हा जो आपला ग्रामपंचायतीचा पाईप होता, नळ होता, जो तुटला होता, त्याला आता नवीन नळ बसवायचा. नवीन नळ आणला आहे आम्ही. बाकी पाणी बघूया आपलं किती आहे. ओके.